गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे रेस्टॉरंट स्टाईल अंडा मसाला। अतिशय सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यात होणारी आहे आणि पटकन होणारी आहे। तर आता आपण लगेचच बघूया कसं करायचं रेस्टॉरंट स्टाईल अंडा मसाला। ते आपण आता इथं बघूया। इथे मी 4 अंडे उकडून घेतलेली आहेत आणि त्यापैकी 2 अंड्यांचं मी व्हाईट वेगळं केलेलं आहे, ते असं बारीक चिरून घेतलेलं आहे। पिवळं बलक वेगळं केलेलं आहे। 2 अंडी उकडलेली ठेवलेली आहेत आपल्या मसाल्यामध्ये टाकायला। फोडणीसाठी इथं मी घेतलेला आहे तमालपत्र 1 घेतलेलं आहे तुकडे करून, हिंग घेतलेला आहे पाव चमचा, जिरं 1 चमचा, मोहरी 1 चमचा, कच्चा कांदा मी चिरून त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे। साधारण 4 कांदे मी इथं घेतलेले आहेत मध्यम आकाराचे। 2 टोमॅटोची मी इथं प्युरी करून घेतलेली आहे। आपल्याला लागणारे मसाले इथं मी घेतलेले आहेत। इथं घेतलेला आहे 1 चमचा गरम मसाला आहे, 2 चमचे लाल तिखट आहे, कसुरी मेथी आहे 1 चमचा, आलं लसूण पेस्ट आहे 2 चमचे, हळद अर्धा चमचा घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेली आहे 1 चमचा, धना पावडर घेतलेली आहे 1 चमचा। यानंतर आपल्याला लागणार आहे कोथिंबीर बारीक चिरून 1 वाटी घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे आपल्याला चवीनुसार लागेल एवढं मीठ। अशा प्रकारे मी इथं साहित्य घेतलेलं आहे आणि आता आपण लगेचच बघूया रेस्टॉरंट स्टाईल अंडा मसाला कसा करायचा। भांडं तापलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी 4 टेबलस्पून गोडं तेल घालते। तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये आता तमालपत्र, हिंग, जिरं मोहरी, कांद्याची पेस्ट टाकून घेऊया। या पेस्टमध्ये आता आपण थोडंसं मीठ घालणार आहोत। टोमॅटोची प्युरी घालूया। आणि कांदा टोमॅटोला जोपर्यंत तेल सुटत नाही आपण हे छान परतून घेणार आहोत। तेल सुटेपर्यंत परतणे अतिशय आवश्यक आहे, यामुळे टोमॅटोचा आणि कांद्याचा कच्चा वास निघून जाईल। मसाला छान शिजलेला आहे, याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत 1 पेला पाणी। आपल्याला ही ग्रेव्ही घट्टच ठेवायची आहे, त्यानुसार आपण पाण्याचा वापर करणार आहोत। यामध्ये आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊया। हळद, जिरा पावडर, धना पावडर, तिखट, गरम मसाला, अजून 1 पेला आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत। आलं लसूण पेस्ट घालूया। आलं लसूण पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत आपण हा मसाला शिजवून घेऊया। आलं लसूण पेस्टचा कच्चा वास आता गेलेला आहे। याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत हे अंड्याचं पिवळं बलक। हे आपण असं कुस्करून टाकायचं आहे, म्हणजे ते ग्रेव्हीमध्ये छान मिक्स होतं। यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हे अंड्याचं जे आपण पांढरं बारीक करून घेतलेलं आहे। ग्रेव्ही अजून घट्ट आहे, यामुळे आपण याच्यामध्ये 1 पेला पाणी अजून टाकणार आहोत।
यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार। दोन अंडी मी इथं उकडून ठेवलेली होती बाजूला, तिला आम्ही अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत आणि ती अंडी आपण याच्यामध्ये टाकूया। यामध्ये तुम्ही अंडी फोडूनही टाकू शकता। भरपूर कोथिंबीर टाकायची आहे। आणि आता आपण टाकणार आहोत कसुरी मेथी। कसुरी मेथी मी 1 चमचा घेतलेली आहे। याच्यावरती झाकण ठेवून आता आपण छान 5 मिनिटं हे सर्व शिजून देणार आहोत, ज्यामुळे मसाला अंड्यामध्ये छान मुरेल। मंडळी, रेस्टॉरंट स्टाईल अंडा मसाला रेसिपी तयार आहे। अतिशय पटकन होणारी अशी ही टेस्टी रेसिपी आहे, नक्की करून बघा। मी तुम्हाला याच्यामध्ये एक व्हेरिएशन सुचवते। याच्यामध्ये तुम्ही जर अर्धा पेला घट्ट नारळाचं दूध मिक्स केलं तर याची टेस्ट अजून वाढेल। नक्की करून बघा आणि करून बघितल्यानंतर मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका। माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। तर भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।